आणत बातम्या विस्तारानं. मुंबई हैदराबाद हायस्पीड रेल कॉरिडॉरसाठी जमीन देण्यास पुरंदर तालुक्यातील वाघापूर येथील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. वाघापूर येथे शेतकऱ्यांनी बैठकीत एकमुखाने जमीन देण्यास तीव्र विरोध केला आहे. यावेळी वाघापूर येथील कुंजीर स्थळ येथील शेतकऱ्यांशी बोलणी करण्यासाठी तसेच DPR तयार करण्यासाठी दिल्ली येथील रेल्वे विभागाच्या वतीने आलेल्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना जमीन देण्याबाबत विचारणा केली असता शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. यावेळी उपसरपंच सौरभ कुंजीर, सोसायटी माजी अध्यक्ष बाजीराव कुंजीर, माजी केंद्र प्रमुख अशोक कुंजीर, नितीन कुंजीर, उदय कुंजीर, पोलीस पाटील विजय कुंजीर, शिवसेनेचे मनोज कुंजीर यांच्यासह बाधित शेतकरी उपस्थित होते. आमची वाघापूर या ठिकाणी जमीन आहे. पुरंदर उपसामुळे आमच्या क्षेत्रात 10-15 वर्षात इतकी सुधारणा झालेली आहे की बागात क्षेत्र भरपूर वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं जमिनीच्या किमती भरपूर वाढलेल्या आहेत. हे आहे या क्षला आमची जमीन देण्याला विरोधच आहे. ईजिस इंडिया की तरफ से जो कि मंत्रालय प्रोजेक्ट जो डीपीआर के लिए रेलवे ने ये किसानों से मिलने के लिए हमें ऑथराइज किया है डीपीआर बनाने के लिए, जिसमें किसानों के हमें राय जो है कि इस योजना को बनाने के लिए मतलब कि पूरी तरह से सही से हो सके, इस योजना का सही काम हो सके, इसके वजह से डीपीआर बनाने के लिए किसानों के सोशल इकोनॉमिक सर्वे हो रहा है ये, जिसमें किसानों के सिर्फ अभी हम राय ले रहे हैं कि उनकी क्या क्या चीज़ें लॉस हो रही है, उनके आर्थिक जीवन पर क्या प्रभाव पड़ेगा. ठीक है, इसके लिए हम हर गांव में जो हमें लिस्ट मिला है हर गांव में जा रहे हैं. किसानों से उनकी जो गट संख्या दी है उनके अनुसार प्रत्येक किसानों पास जा करके एक करके हमें उनसे फीडबैक लेना है कि उनकी जमीन जो जा रही है उनकी गट में क्या क्या चीजें नुकसान जा रही हैं, और दूसरी चीज है जो सोशल इकोनॉमी पे उनका क्या प्रभाव पड़ेगा सामाजिक जीवन पे. ठीक है, ये सब हमें इंफॉर्मेशन कलेक्ट करके रेलवे को हम देते हैं ताकि उनके DPR बनाने में आसानी. राजेंद्र शिंदे, स्टार महाराष्ट्र न्यूज, पुरंदर.